अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सर्वप्रथम आम्ही जागा स्वीकारली, कोणाच्या दबावाखाली स्वीकारलेली नाही. म्हणजे जो आठवडा बाजार मुक्ती तलावाच्या काठी बसत होता, तो बाजार तिथे राहावा हीच मागणी आम्ही पहिल्यापासून लावून धरलेली होती. जसं दीपक केसरकरांना आम्ही निवेदन दिलं होतं 8 एप्रिलला, तसंच आम्ही निवेदन नामदार रवींद्र चव्हाण यांना पण दिलं, पालकमंत्री आहेत त्यांना दिलं. माजी नगराध्यक्ष संजू परबांना सुद्धा आम्ही 2-3दा निवेदनं देऊन त्यांना विनंती केलेली होती की तुम्ही हा आठवडा बाजार याच ठिकाणी राहावा यासाठी प्रयत्न करा. दीपक केसरकर हा आठवडा बाजार मोती तलावाच्या काठून उठवण्याच्यासाठी फार आग्रही होते, हे पहिल्यापासून आम्हाला दिसत होतं. आणि त्यांचं म्हणणं होतं की हा बाजार होळीच्या खुंटावरती घेऊन टाका. होळीच्या खुंटावर बाजार गेला असता तर आम्हाला बाजार करणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही पर्यायी जागा द्या असा प्रशासनाकडनं आम्हाला वारंवार सांगण्यात आलं. जसं मंत्री सांगत होते तसे चीफ ऑफिसर आणि प्रांतसाहेब त्यांचंही म्हणणं होतं की तुम्ही दुसरा आठवडा बाजारासाठी जागा सुचवा. पहिली आम्ही जागा सुचवली होती गांधी चौक ते हॉटेल मँगो आणि विठ्ठल मंदिर, ह्या दोन्ही बाजूला आम्ही बसतो आणि तिथे आठवडा बाजार ठेवा. परंतु प्रशासन त्या जागेला तयार झालं. मग नंतर ही जागा अगदी होळीच्या कुंडावर जाण्यापेक्षा ही जागा सोयीची आहे म्हणून आम्ही ही नाईलाज असतो म्हणून ही आम्ही जागा स्वीकारलेली आहे. संजू परबांच्या काही मतांशी आम्ही सहमत आहोत की इथे बऱ्याच गैरसोयी आहेत. ही गोष्ट खरी आहे की इथे जे गोडाऊनच्या पाठीमागेची जागा आहे तिथे पावसात चिखल होण्याची शक्यता आहे. नगरपालिकेला इथे लाईटची व्यवस्था करायला लागणार आहे आणि इथे जी झाडं आहेत त्या झाडांच्या फांद्या तिथून काही अपघात होण्याची देखील शक्यता आहे. या बाबी देखील आम्ही वारंवार इथल्या चीफ ऑफिसरला सुद्धा सांगितलेल्या होत्या. परंतु चीफ ऑफिसर वरून आदेश आल्यामुळे ते हतबल होते असं एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून दिसत होते. आम्ही पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती केली होती. इथल्या माजी नगराध्यक्ष संजू परबांना पण विनंती केली. दीपक केसरकरांनी आपलं पूर्ण वजन हा आठवडा बाजार तळ्याच्या काठावरून हलवण्यासाठी वापरलं. मग जे आज आरोप करतायत संजू परबांनी आपलं पूर्ण वजन ह्या आठवडा बाजार इथेच राहावा आणि दीपक केसरकर जो आठवडा बाजार हटवून पाहत आहे त्यांना यश येऊ नये यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले ते त्यांनी काही जाहीर केलेलं नाही. आम्ही ज्यांना म्हणून निवेदनं द्यायची होती त्या सगळ्यांना दिलेली आहे. पालकमंत्र्यांना तर आम्ही शहरातल्या 2000 लोकांची जे ग्राहक आहेत आमचे त्यांची निवेदनं दिलेली आहे की हा आठवडा बाजार तळ्याच्या काठीत असावा आणि इथनं हलवण्यात येऊ नये. पालकमंत्र्यांनी त्याची दखल घेऊन हा आठवडा बाजार इथेच ठेवायला पाहिजे होता. आणि आजही जर कोण आठवडा बाजार सावंतवाडीच्या तलावाच्या काठी घेऊन ठेवत असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. आम्ही कोणालाही मॅनेज झालेलो नाही. मॅनेज वगैरे होणं हे आमच्या कार्यपद्धतीत बसणारं नाही. कॉम्रेड गोविंद पानसरेंनी स्थापन केलेली ही संघटना. आम्ही जयानंद मटकरांच्या तालमीत तयार झालेले समाजवादी कार्यकर्ते आहोत. हे प्रकाश आंबेडकरांच्या संस्थेत संघटनेत पक्षात काम करणारे कार्यकर्ते आहेत. तर
मॅनेज होण्याची परंपरा कोणाची आहे हे इथल्या पत्रकारांना आणि इथल्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे मॅनेज होण्याचे जे आरोप करतात ते स्वतः कदाचित मॅनेज होत असतील म्हणून हे असल्या स्वरूपाचे फालतू आणि खोटे आरोप लोकांच्या वरती करतात. हा दबाव आमच्यावरती आम्ही मागणी करू शकतो आठवडा बाजार इथे राहावा. आता दीपक केसरकरांचा दबाव आम्ही आजपर्यंत कधीच स्वीकारलेला नव्हता. जेव्हा दीपक केसरकरांनी स्टेटमेंट केलं होतं की आठवडा बाजार इथे राहिला तर शहराचं विद्रुपीकरण होईल, त्यावेळेला आम्ही त्याची आम्ही कठोर शब्दात निंदा केलेली होती. त्याच्यावरती आम्ही भूमिका घेतली होती. म्हणजे ज्यावेळेला आम्ही भूमिका घ्यायची त्यावेळेला आम्ही घेतलेली आहोत. परंतु तुमच्या राजकारणात आम्हाला ओढू नका. तुमचे राजकीय हेवेदावे जे काय असतील ते तुम्ही तुमच्या लेवलवर लढा. परंतु इथल्या ऑफिसरच्या खांद्यावर बंदूक ठेवून साप ओढण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असेल तर तो आम्ही होऊ देणार नाही. आम्हाला इथल्या आमच्या फेरीवाल्यांचं हित आम्हाला बघितलं पाहिजे, त्यांचं काही नुकसान होऊ नये हे बघितलं पाहिजे. होळीच्या कुंडावर जर बाजार गेला असता तर आमच्या इथल्या लोकांचा धंदा झाला नसता, ग्राहकांना त्रास झाला असता. ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन राहिलाच असतो आम्ही ही जागा स्वीकारलेली आहे. कितीही गैरसोयी आहे, कितीही पावसात चिखल होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही काय अगदी आनंदाने तिकडे जायला तयार झालो आहे असं काही नाही. केसरकर जर हटवादीपणा करत असतील तर तुम्ही एक मित्रपक्ष म्हणून त्याच्यावरती तुम्ही तुमचा भेटू वापरायला पाहिजे होता. तुम्ही ते करत नाही आणि दुसऱ्यावरती मात्र लांछनास्पद असे आरोप करता हे कधीही चांगलं नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.